तर मंडळी पुष्पा काय आमटी करता, मसूरची आमटी. तुम्ही पण येवा जेव, मस्तपैकी खाऊया. कढीपत्तो खाया तू कढीपत्तो तो तकडे डायरेक्ट. तरी बघा कांदो टोमॅटो तेलात टाकून कढीपत्तो ढवळून दिलेली आहे. मसूरची आमटी कशी करावी तर पुष्पाकडून शॉर्टकटमध्ये शिकून घ्यावा. आता 10 पाहुणी दिले तू काय करू शकतोस मका सांग. त्यांना उपाशी पाठवतलं की कसा उपाशी. तर अशा प्रकारे आमटी तयार झालेली आहे. थोड्या वेळात आता काय झाला, मीठ घालूचा राहिलेला शिल्लक वाटा पा. तू काय येड्या काय कळतला नाही ते नुसतं खाऊचा. तू बघित होते परीक्षा घेऊन. माझी कशी घेत मला माहित काय घालूचा काय नाही. काय आमटी केल्या ना शॉर्टकटमध्ये दिल्यान ढकलून, मसालो दिल्यान वरण्या टाकून 2 चमचे. होय शॉर्टकटमध्ये दिल्यान ढकलून ना. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे. तर मंडळी सकाळचे आता 7:30 वाजत दिलेत, 7:30-8 वाजत दिलेत. आणि हे बघा आरती चिंटूक घेऊन चाललं सकाळी ढोरा लावूचं काम चालू आहे. हो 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 रे, बरेच दिवस तुमका गमली नसतील. दररोज सोडतो पण व्हिडिओ करीत नाही, त्यामुळे ती गमत नाही. आज बऱ्यापैकी ऊन पडला सकाळचा. हो रे हो. तर मंडळी बरेच दिवस पाऊस खूप लागतं आमच्याकडे. तुमच्याकडे मुंबईत लागत असतात, पण इकडे कोकणात आमच्या खूप पाऊस लागत होतो बरेच दिवस. होरावर. त्यामुळे कामं सगळी तशीच रवली आहेत. बऱ्याच जणांची भाता रवली आहेत कापूची. काही जणांची झाली आहेत आणि काही जणांची होत अजून. आणि भुईमुग आवटीक वेळ आहे जरा, पुणग्याची आहे. आमचं भुईमुगा बघितलं असाल मागच्या सड्यावर डोनीवर घातलेलं, तो अजून कुपळूक वेळ आहे. किरण दाखवता आता 2 दिवस पूर्ण 2-4 दिवस मळब. हो रे. तर चला मंडळी, आपण मग अशी ढोरा लावलेली त्यातून ती पुढे येईल चरत भात कापून झाल्यामुळे आता त्यांना व्यवस्थित चराक मिळतं. चिंटो, ए चिंटो, ये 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 चिंटो. आणि बघा भात शेती बरीचशी कापून झालेली आहे. आता तीळ फक्त रवलं थोडं. तशी बोंडा तयार झाली तिळाची. फुलान गेलो, बघितलं असेल मागच्या व्हिडिओत, फुलान गेलो तीळ. आणि बघा हे बघा काळे तीळ जे आपण म्हणतो ना ते, हे बघा तिळकूट वगैरे करतात त्याच्यात हे वापरतात. हे बघा. तर मंडळी अशा प्रकारे भात वगैरे कापून मस्तपैकी झालेला. फळात पाणी पण भरपूर आता असा, पाऊसच खूप लागता त्यामुळे. वांगी मोफत झाली आहे तुमची. वांगी माका तरी द्यावा 4 डाका. कसली आहे ती, कसली आहेत पण ती वांग्याची बाग बघा. खय आहेत वांगी त्याचा पत्त्या नाही. याक माका नेऊन लावू काय मांजूर तुमचा थंडे होईल असं वाटतं. होय ती कधी पेटली आहे तुका? कधी भेटलं सांग ना, कधी पेटली आहे ती सांग. रेसिपी कशी चालली आहे? काय नाही चाललं. काय तुका जमत नाही तर काय चालणार. तुका काय जाणता. भाजी कसली आपण भाजी काहीतरी करू. काहीतरी म्हणजे नाही तर तुका पाल्याशिवाय भाजी येतात काय?
बाकीचे काय तू करत की तू जेवण होतं मी करतोय माका खयची सांग. तू होय करत काय सांग. कसली भाजी काळ्या वाटण्याचा सांबार हा? काय वाटाणे असतात मसूरची आमटी. मसूर अशी कशी ती तरी बघा पुष्पाताई ते आमटी करते मस्तपैकी. तुम्ही बघालच सकाळी सकाळीच काय चाललंय तिचं ते. काय चाललंय सोपे पदार्थ ती पटाक्कन करते होय ना. ते खायला कठीणच होते. कसले कठीण. जेवणाची सध्या जबाबदारी तिच्यावर दिलेली आहे पूनमताईने. तर ते का आग पेटू घेत नाही ह्योच मोठा प्रश्न. मग तू पेटवतं की असंच राहू एका जागेवर ना. आज रेसिपी काय नाही नवीन काहीतरी बनव. काय ना काय भाजी कसली बनवायची आहे मग. भाजी काय नाही काय नाही वांग्या त्याला घ्यायचा कुपळायचा चल टाकायचा झाक ढक्कन. कुपळूचा की ढाक ना ढाक तू कोणी सांगा ना कुपळू. वांग्या कुपळायचं वांग्या इला आता कुपळा. हे सोप्पे तुझ्या डाळी त्याला तापाकव देत नाही था बघा. सोप्पे डाळी करूचे होते काय. तेल दे सगळं कांदो टोमॅटो दे टाकून दिले हा बघा. हे सब सेपरेट ह्याचा शॉर्टकटमध्ये असता पुणग्यावर का ना. हे शॉर्टकट सगळं जेवण करणार आहे. ढवळूकच नाही. जा इथे ना आता काय शेणातला ताईच बारदा असा सगळा तू जाताना जा तू कांदो करपतलो रव मग. ता बघा बघितला चमचो आणल्या नाही म्हणून ता बघा पकड घेतलाय डायरेक्ट टोपाकच ढवळले. तरी बघा अशा प्रकारे आता फोडणे कांदो बिंदो घातल्या ना. मसालो आण मीठ. तर मंडळी पुष्पा काय आमटी करता मसूरची आमटी. तुम्ही पण येवा जेव मस्तपैकी खाऊया. आज मी पावडर लावले नाही. बऱ्याच जणांची कमेंट मॉप असतात तसंच ओलं उठलंही तोंड बिंड धुतलं असं की वल्यार लावते त्यामुळे ती पावडर उठता जाम. बरेच जणांनी कमेंट केले नाही. शॉर्टकटमध्ये ती ढकलू. फक्त तुका माशाचं जमत नाही ना. जमता साफ करू घेतो. साफ करूच साफ करू घेतात ना. साफ करूक नाही बाकी काय मौन खय गेलो जाऊया ते का दुपारी संध्याकाळी चांगलं लागतं माशांक. वांग्याचा ढाक याक तरी देवा आमका आता. थोडे तू आणि ती माशाचं पाणी घालून घालून बघा कशी झाली आहे वांगी होय ना. दणदणीत झाली आहे. कढीपत्तो खाया तू कढीपत्तो तो तकडे डायरेक्ट. तरी बघा कांदो टोमॅटो तेलात टाकून कढीपत्तो ढवळून दिलेली आहे. मसूरची आमटी कशी करावी तर पुष्पाकडून शॉर्टकटमध्ये शिकून घ्यावा. कारण त्याचं जेवणच सगळं शॉर्टकटमध्ये असतं. पुणग्यार काय ना पुणग्या असा चमचमीत करीत आगत ना. चल दिला ढकलून की झाला. पाहुणे येऊच्या टायमाक हे असं जेवण करू पत करता ना. पाहुण्यांका जेवल्यावर काय वाटा काय बरोबर ना. नाहीतर आपलं हे काय पंचपक्वाना करतात. आता 10 पाहुणी दिलं तू काय करू शकतोस मका सांग. त्यांका उपाशी पाठवतलं की कसं उपाशी. बघितला आधीच सांगितलं उपाशी फोन करून यावा म्हणजे अचानक इलास तर ही उपाशी जातालास तुम्ही. नाही तर फोडणे देताला पिटी टाकी ओ पंडग्या घाला तर दी वाटा मसालो बिसालो दी टाकून. झपूक झुपूक डान्स कर. आम्ही काय बघलाच नाही कर तरी. सप्त्याची तयारी झाली की नाही तुझी. साडीची झाली. कसली साडी शिलाई साडेसाडी देऊन झाली. जोरच केलं
केवढा काम करशील तू? मग आता राहुला का तुमका काय हो, येतं? तेल घाल आयता सुकला. नाही सुकला बरोबर आहे. दाखव बघूया इकडे काय कर. जास्त नको वरचा आता रांग तापसा. मसुरीची आमटी खाऊ केव्हा दुपारच्या जेवणाक ही बघा काय चालला आता बघा त्याचा. कुणगी जेवता तरी काय प्रश्न विचारता. धी मसालो ढकलून जाऊन दे तू बगदाळा तोंडाचा. तर अशा प्रकारे आमटी तयार झालेली आहे. थोड्या वेळात आता काय झाला मीठ घालूचा राहिलेला हा शिल्लक वाटा पा. तू काय येड्या काय कळतला नाही हा. तू नुसता खाऊचा काम करतो. मी कशा खाऊचा काम करी. शॉर्टकट मध्ये आमटी वाटाप नको ते का त्याशिवाय आमटी होय. माका माहिती आहे वाटाप घालूचा आता. पण तू बघित होते परीक्षा घेऊन. माझी कसली घेत मला माहित आहे काय घालूचा काय नाही. नुसतं खोबरा वैरलं असतंच तरी चाललं असता मिक्सर का बारीकला वाटपा काढे. कातून डाळीत डाळ ती राम सीतेच्या तळ्यात बाय मी खेळत. काय ग आता तुझा गाणं म्हणून म्हणतं. माझा नाही मग खायचा खायचा संध्याकाळी रापणीक जाऊया. होय खरं का सांग. मला सांगते नाही नाही तर ककडे तरी जाशी तकडे खेळात. राहुला तुझा जेवण तरी जेव की बघ काय आमटी केल्या ना शॉर्टकट मध्ये दिल्यान ढकलून मसालो दिल्यान वरणा टाकून 2 चमचे. होय शॉर्टकट मध्ये दिल्यान ढकलून ना. बघतोय मी मगापासून काय केलंय. कांदो टोमॅटो दिल्यान तेल तापलाच नाही त्याच्या आधीच दिल्यान ढकलून. त्यांका माहित तेल तापला की नाही. आवाज चिलो नाही कांदो टाकलंस तेव्हा. हो बाबूच्या चढवाची ऑर्डर येणार घेतल्या ना. कशी हो मी नाही बाबा जेवणाची कधी हळदीचा बाबू काकान चांगलंय. हो मग तुझ्याकडेचा जेवणाचा मी नाही मी आम काही चरूक पण नाही आधी बाबू काकाने अलाउन्सिंग केल्यान खाली पुष्पक जेवणाची ऑर्डर दिलेली आहे म्हणून. लग्न हड्या लग्न खय वासाले. हळदीचा जेवण होया चिकन बिर्याणी. आम्ही नाही खात चिकन बिकन. मग काय शाकाहारी पण हा कोलंबी बिर्याणी. शाकाहारीवाल्यांका कोलंबी. तुमचं चान्सच हा मंगळवार आपण. बघ कसा खायचा तुका खायचा जमणार आता सांग. आमटी केलं की भाजी केलं ती घन जा होणार मी तुला पाणी सांगतो. घालू चारे गप जरा गुतूर जाणार सारवला वाईट थांब ना मग सारवलेलं आहे तपिलातला वत पाणी गरम पण आता. तू घेऊ ऑर्डर तू आम्ही येऊ मदत करू. तुम्ही पाशा रावशा खेळा हो खेळा का. पार्टी त्यांच्या निमित्तानं तुम्ही खेळाचा बक्षे. त्यांचा खेळच असतो लोकांकडे तरी. हळदीक नाचाचा खेळा नाही खेळ बिळ बंद नाचाचा. केली. तुम्ही आधी पाहिलं ना खेळणाऱ्यांका पहिला आमंत्रण असतला. हो. लग्नाची तारीख कधी तर आधी सांगा द्या म्हणजे साडी बिडी टाकू घरी. 27 तारीख हा. बघलं त्या मनात हर्षाकडे आता तिची सोय कर. आता देऊ घरी आताच देणार. आता फोन करून ठेवू नका मग धांदल होईल. साडी हवी असली तर मी तुका देते आता पाठवू. साडी या हा नाही तर मी आपली देतोय. तू कशी तरी वांशुरा देशी म्हणजे वांशुरा. चमकणार येऊया. तमाक नाही होईल. म्हणजे मी वांशुरी देतो थांब आता गाव. आता ते त्याच्यातली देणार पण नाही एक पण. ते कोणी दिलेले ते डायरेक्ट आणून का सांगायचं ती ना. मीठ ब चमच्यावर रावला. पाणी घालू चाले ताब चमच्यावर मीठ हा भंगलस पाणी पाटी. घालू चाले ते त्याच्यात पाणी घालूचा थोय तैर गाळता ठेव कारट करून. जरा खारटच हवी कारण मीठ जास्त लागतं. गोवाक लागता असा मग. ना हेंका नाही हेंका ते ना पण कमी कमी काय नाही बघलं यांची लगेच बाजू घेतली नेमका लागत नाही मनाला. ही बघा अशा रीतीने आमटी उकाळलेली आहे होय ना. चला आपण जाऊया. आमची ढोरा बाबा रवती नवच नाही ती येते पण इकडे आग्रा तिथे असते. तुझ्याबरोबर का माझी भाकरी विक्री खाऊची आहे. खायची. तर चला मंडळी जाऊया आपण घरी. ढोरा आधी बघूया. हे कोण खाली वांडरच वाटता. हा ढोराच. घरी
चला ढोरांका बघूया येतात काय घरात घेऊन वाटेक लागा ती आग्रात लावलेली होती ती पुन्हा पाठी इली यांच्याकडे टाइमपास करीत आहोत. पुष्पा वांडर इले आहेत गो. तर चला म्हणजे अशा प्रकारे ढोरांका वगैरे लावून इलेलं आहे आणि पुष्पाकडनं गजाले व्हायचं मारून इला. तर चला इथे थांबूया पुन्हा भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.